गणपती बाप्पाचं आगमन आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी झालं आहे. ते आपल्या सिंहासनात स्थापित झाले आहेत आणि आपण सर्वच त्यांची पूजा अर्चना करण्यासाठी आतुर झालो आहोत. वातावरण अगदी प्रसन्नदायक झालं आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी मुंबई ह्या अशा एका शहरात राहतो जिथे हे सण, ही प्रथा अगदी गर्वाने साजरी केली जाते. मग ते मोठे मंडळ असू दे किंवा घरगुती गौरी गणपती. भारतात शक्तीपूजनाची प्रथा ही खूप जुनी आहे. आपल्या महाराष्ट्रात पण शक्तीपूजन म्हणजेच गौरी पूजन ही खूप उत्साहाने साजरी केली जाते. आज माझ्या मित्रांनी मला गौरी आगमनासाठी घरी बोलवलं आहे आणि मी आज तुम्हाला ती जुनी प्रथा दाखवणार आहे आणि त्याचबरोबर काही असे खास गोष्टी आणि किस्सेही ऐकणार आहोत. गौरीची पूजा आणि त्यांची तयारी ही प्रामुख्याने स्त्रियांकडे असते आणि हीच परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. मनोज दादा नमस्कार. नमस्कार. कशी चालली आहे तयारी? तयारी चांगली जोरात आहे आणि आगमन पण झालंय देवीचं. वा, वहिनी कुठे आहेत? आहे ना आतमध्ये, या. काकी नमस्कार. हो नमस्कार. काकी, या दोन गौराई आहेत, काय असतं म्हणजे ह्या दोन का असतात? ह्या दोघी बहिणी आहेत, ही ज्येष्ठ आणि ही कनिष्ठ, आणि ही त्यांची दोघी बाळ, हो. एक मुलगा आणि एक मुलगी. गौरीची दोन रूपं, ज्येष्ठा आणि कनिष्ठा, ह्या दोन बहिणी ज्या माहेरी आल्या आहेत पाहुणचारासाठी. गौर सजवायला तुम्हाला कोणी शिकवल्या? हे गौर सजवायला माझ्या सासूबाईंनी आणि म्हणजे नंदेरीत शिकवलं भरपूर, कारण मला पूर्वी माहिती नव्हतं. आमच्याकडे माहेरी कानबाई वगैरे बसायची ना, त्याच्यामुळे काही हा पहिलाच अनुभव आहे माझा मग गौरी बसवण्याचा वगैरे. सासूबाईंनी सगळं म्हणजे सांगितलं कसं करतात, पदार्थ वगैरे कसे करतात, कसं. त्यांना आधी पूर्वी आमच्याकडे कळशीवर बसवायचे, आता आम्ही स्टँडवर बसवतो त्यांना. मला म्हणजे गौरीला तसं सजवायला आवडतं, म्हणजे एखाद्या मुलीसारखे आम्ही सजवतो गौरीला. माझा मनातून संकल्प असतो की आज कोणीतरी गौरीला ओवसा भरायला पाहिजे, आणि नेमकं येतातच त्या दिवशी लोक, त्यामुळे मनाला खूप आनंद वाटतो. काकी, इतके सगळे पदार्थ तुम्ही छान बनवलेत, महाप्रसाद त्याची काय तयारी केली आहे? गौरी ज्या दिवशी आगमन होतो त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी गौरी जेवतात त्या दिवशी पूर्ण म्हणजे 5 भाज्या, अळूवडी वगैरे, पुरणाची पोळी, खीर वगैरे हा सगळा नैवेद्य असतो त्यांना. उद्याच्या दिवशी पण जेवताना म्हणजे ज्या दिवशी जेवतात त्याची विड्याची पान वगैरे सगळं ठेवतो. वा, माझी एक खूप इच्छा आहे, म्हणजे हे सगळी तुमची मेहनत बघितल्यावरती मला असं वाटलं की मीही एखादा पदार्थ देवीसाठी नैवेद्यासाठी अर्पण जर तिला केला तर तुम्हाला चालेल का? हो चालेल, नक्की नक्की. माझ्याकडनं खूप चांगली म्हणजे सेवा घडू शकेल असं मला वाटतंय आणि तुम्हाला एक छोटासा हातभार, त्यामुळे नक्की एखादा नैवेद्याचा पदार्थ घेऊन येतो आणि अर्पण करतो. धन्यवाद काकी. गौरीला अर्पण करण्यासाठी मी आज बनवणार आहे चेप्पी खिरी. पण आपल्याला हे सर्व लवकर करावं लागणार आहे, कारण थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होईल. काकी येऊ? वा, अगदी वेळेवरती आलो आहे असं मला वाटतं, कारण तुमचं सगळं पान छान वाढून झालं आहे आणि मी तुम्हाला काल म्हटलं त्याप्रमाणे मीही एक देवीसाठी नैवेद्य करून आणला आहे. चेप्पी खिरी म्हणून हा प्रकार आहे, खिरीचाच आहे, कारण भरपूर खीर आपण देवीला दाखवतो, त्यामुळे माझाही थोडासा हातभार. करता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मनोजात आपण मला उत्सुकता ह्या गोष्टीची होती की नैवेद्य दाखवल्यानंतर आपण आता दरवाजे बंद करून सगळेच बाहेर आलो. बाहेर ते काय म्हणजे काय कारण आहे खरं? बरोबर, हाच प्रश्न मी माझ्या आईला विचारला होता लहानपणी की आई, आपण ज्या वेळेला नैवेद्य दाखवतो त्यावेळेला दरवाजा का बंद करतो? तर त्यावेळेला ती सांगायची की एखादी व्यक्ती जर जेवत असेल त्यावेळेला आपण बोलायला नको, त्याच्याशी बोलायचं नसते. किंवा दुसरी गोष्ट अशी होती की बाहेरची जी लोक आपण जेवत असताना कोण बघतो त्याची दृष्ट लागू नये, त्याकरता तो हा असा आपण दरवाजा बंद करून नैवेद्य दाखवला जातो. त्यामागचा हेतू हा होता. तुम्ही आज एवढ्या प्रकारचे काकी सगळे नैवेद्यांमध्ये प्रकार करून सगळे, कारण कालची तयारी आजची तयारी. आज मी सकाळी 4:30ला उठली. पहिल्यांदा शुचिर्भूत होऊन मग देवीची प्रार्थना केली वगैरे आणि मग नंतर नैवेद्य करायला सुरुवात केली. मला असं वाटतं की देव हा अन्नातही सापडतो आणि देवाला चढवलेल्या अन्नातून आपण त्याला महाप्रसादाच्या रूपात सर्वांपर्यंत पोचवू शकतो. बाल गंगाधर टिळक यांनी गणेश चतुर्थीला उत्सवाचा दर्जा दिला. आता 100 वर्षांहून अधिक झाले आहेत त्या गोष्टीला, पण ह्या उत्सवाचा उत्साह भक्तांच्या मनात वाढतच चालला आहे. आणि तोच उत्साह आणि जल्लोष बघायला मी तुम्हा सर्वांना घेऊन जाणार आहे गणेश गल्लीमध्ये, जिथे आपण दर्शन घेणार आहोत मुंबईच्या राजाचा. मी आलो आहे गणेश गल्लीच्या गणपतीला, ज्याला मुंबईचा राजा देखील म्हटलं जातं. गणेश गल्लीला येण्याआधी मी तयार केलाय नारळाचा हलवा, कारण माझी अशी मनापासून इच्छा होती की मी बाप्पासाठी काहीतरी खास करावं. गणपती बाप्पासमोर नारळ अर्पण करणं म्हणजे शिवजींच्या उपस्थितीचं प्रतीक. यांनी आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होतात आणि म्हणूनच मी ह्या नारळापासनं नारळाचा हलवा तयार केला आहे. मी भेटणार आहे परागजींना, जे मंडळाचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत. परागजी नमस्कार. नमस्कार नमस्कार. खूप छान. म्हणजे एकंदरीत जेव्हा मी आतमध्ये आलो ना, तेव्हा रायगडची प्रतिकृती आणि आत्ता जेव्हा पाहिलं तेव्हा साक्षात महाराजांची हुबेहूब जी तुम्ही मूर्ती साकारली आहे, या सगळ्यामध्ये परागजी किती दिवस आणि किती मेहनत घ्यावी लागली? साधारण जेव्हा म्हणजे महाराजांचा हा 350वा राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य आम्ही साधलं, तेव्हा हा देखावा तुम्ही जो पाहता, हा जवळजवळ आर्ट डायरेक्टर आणि 40 ते 45 दिवसाची मेहनत आहे त्यांची. जवळजवळ 150 ते 200 कारागीर इथे काम करत होते आणि 40 ते 45 दिवसाचा सगळा देखावा उभा करण्यासाठी लागलेला वेळ आहे. साधारण हा आमच्या मंडळाची स्थापना स्वातंत्र्यपूर्व म्हणजे 1928 साली झाली होती आणि 1928 सालाची ही स्थापना आणि लालबागमधील सर्वात पहिलं मंडळ. हे उद्देश असा होता की स्वातंत्र्यासाठी किंवा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी म्हणजे एकत्र होण्यासाठी टिळकांचं जे उद्दिष्ट होतं त्या उद्दिष्टाला साजरे करून एक आमच्याकडे देखावा केला होता, म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य. आणि त्यावेळेस गणपती किंवा महाराष्ट्रातही नसेल 45 दिवस गणपती ह्या जागेवर बसला होता. 75 सालापासून आज तागेत आम्ही इथे देखावे सादर करतोय. गणेश गल्ली मुंबईचा राजा, ह्या 11 दिवसामध्ये हा सण तुम्ही कसा साजरा करता? म्हणजे 11 दिवसाच्या आधी आमची पूर्वतयारी असते आणि 11 दिवस हा संपूर्ण लालबाग म्हणजे कदाचित झोपत नसावा हे अतिशयोक्ती होईल, पण 11 दिवस इवन ह्या येणाऱ्या भक्तगणांमुळे दिवस रात्र ही येणारी गर्दी अशीच चालू असते. पण दिवसाला किती साधारण एका दिवसाचा जर 24 तास आपण धरले तर साधारण 80,000 ते 1 लाख लोक इथे येतात आणि शनिवार रविवार ती साधारण 1.5 ते 2 लाखावर जातात. आता तुम्ही म्हणालात 1 लाख दिवसाला लोक येतात, भक्तगण येतात. त्या भक्तगणांनी कधी तुमच्यापर्यंत असे अनुभव कधी शेअर केलेत? असे काहीतरी अनुभव 1-2 सांगितलेत तर मजा येईल. का असतं, प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते. काही लोक बोलतात, काही लोक श्रद्धेने सांगत नाही, पण असेच बरेच असतात. कारण ते नंतर जेव्हा पेटीमध्ये आम्हाला ज्या काही वस्तू मिळतात, उदाहरणार्थ एखादा पाळणा असतो, एखादा खुळखुळा असतो, हे जेव्हा अलंकार पडतात तेव्हा त्याच्यावरनं आपण अंदाज बांधायचा की म्हणजे ह्या भक्ताचं कुठलं मनोकामना पूर्ण झाली असेल. भक्त दर्शन घेऊन बाहेर जाण्याच्या मार्गावर जो येणारा आपले श्रीफळ आहे, श्रीफळे सगळी पवित्र आहेत, त्याचा कुठेतरी दुरुपयोग होऊ नये किंवा
त्याच्यासाठी आम्ही एक नारळी पाक बनवून तो प्रसादाच्या रूपात सगळ्या भक्तगणांना वाटत असतो. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याकडनं हे जेव्हा सगळं ऐकलं तेव्हा मी ह्याच विचाराने त्याच नारळाचा, त्याच श्रीफळाचा हलवा बाप्पाला अर्पण करणार आहे. त्यामुळे खूप आनंद वाटला खरोखरच स्वागत आहे. आणि एक छोटासा खारीचा वाटा हा माझ्या ह्या माध्यमातून मला उचलायला मिळाला, ह्याबद्दल तुमचेही खूप आभार. आणि अशीच सेवा तुमच्याकडनं, आमच्याकडनं आणि अनेकांकडनं ही अविरत घडत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मला खरंच खूप आनंद होतोय की मी माझ्या हाताने काहीतरी बनवून बाप्पासाठी आणलं आहे. आणि नुसतं तेच नाही, तर ह्या सर्व भाविकांना मी हा प्रसाद देऊ शकलो. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आणि ह्या सर्वांच्या सहवासात राहून मन अगदी प्रसन्न झालं माझं. घरगुती गणपती असो किंवा सार्वजनिक गणपती असो, या सगळ्याचं तर आपण दर्शन घेतलंच. पण ह्या सगळ्यामध्ये सर्वात भावलेली मला गोष्ट म्हणजे की भक्तांमध्ये असलेली श्रद्धा आणि त्यांचा उत्साह. बघता बघता ह्या 11 दिवसामध्ये कधी बाप्पा निघणार ह्याची पण तयारी लगबग चालू झालेली आहे. पण ही मुंबई आहे आणि ह्या मुंबईमध्ये आपण बाप्पाची जेव्हा मिरवणूक काढतो तेव्हा तितकाच तो जल्लोष देखील असतो. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या भागात.